तर रायगडमध्ये मित्रपक्षांना काहीतरी अडचण आहे। मंत्री भरत गोगावलेंनी मित्रपक्षांना टोला लगावलाय। कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका असं त्यांनी म्हटलंय। मंत्री गोगावलेंनी शिवसैनिकांना हा सल्ला दिलेला आहे। शिवाजी महाराजांनी सगळी युद्ध ताकदीवरती जिंकली नाही, काही युक्त्यांवरती जिंकली, काही गनिमी काव्यांवरती जिंकली, काही तह करून जिंकली। आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे, विरोधक तसा आता कोण नाही आहे, आपल्याच मित्र पक्षाचे आपले शत्रू झालेले आहेत, हे लक्षात असू द्या। कारण आपण केंद्रामध्ये महायुतीमध्ये आहोत, राज्यामध्ये महायुतीमध्ये आहोत, पण इथं त्यांना काहीतरी अडचणी आहेत, पण हरकत नाही आहे। आपल्याला त्याच्यामध्ये काय ना, आपण आपलं काम करू, ते त्यांचं करतील, जनता काय करते ते आपल्यावरती अवलंबून। पण माझे कार्यकर्त्यांना विनंती, हीच ती वेळ आहे, कोणाच्या छोट्या मोठ्या भूलथापाला बळी पडू नका।